विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण प्लेन हा टॉपिक संपवणार आहे। म्हणजे प्लेनचे राहिलेले टाइप मी आज कव्हर करेन। थोडेसे 2-3 टाइप आहेत, म्हणजे लगेच हा व्हिडिओ कंप्लीट होईल। आता कसं आहे बघा की 3D लाईन प्लेन हे 3 टॉपिक मिळून 5 क्वेश्चन सीईटी असतात, लक्षात घ्या। म्हणजे 10 मार्क, ऑलमोस्ट 10%। मग आपल्याला काय करायचं आहे लक्षात घ्या की हे तिन्ही जे टॉपिक आहेत ना, ह्यांची रिव्हिजन तुम्ही स्टार्ट करा। मी काय करणार आहे की थोड्या दिवसांनी, म्हणजे एक आठवड्याने म्हणूया आपण, जे सीईटी क्वेश्चन पेपरमध्ये हेतले क्वेश्चन जे आले होते 2013 पासूनचे पेपर आपण बघूया, 15-16 पासूनचे बघूया आपण। मग ते सगळे क्वेश्चन मी सॉल्व करून घेईन, मग ते रिव्हिजन होईल। म्हणजे लगेचच्या लगेच ते मी करणार नाहीये, थोड्या दिवसांनीच करणार आहे। एक 10 दिवसांनी म्हणूया वाटल्यास, कारण अगोदर 11वीचा पोर्शन मी क्लिअर करणार आहे। पण तुम्ही जर 3D आणि लाईन प्लेन व्हिडिओ बघितले नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक चेक करा आणि प्लेलिस्ट बघा। आता प्लेलिस्टमध्ये मी काय केलं बघा की मी अगोदर खूप व्हिडिओ तयार केलेत, म्हणजे ऑलमोस्ट 260, पण जे सीईटीला उपयोगी वाटतात मला असेच व्हिडिओ मी प्लेलिस्टमध्ये घेतलेत। त्यामुळे अगोदर खूप जरी व्हिडिओ असले ना तरी जे मी प्लेलिस्टमध्ये ॲड केलेत ना त्याच्यावरच फोकस जास्त असू दे, सीईटीसाठी ते आपल्याला उपयोगी आहेत, हे लक्षात घ्या। मग चला प्लेनचा पहिला टाईप बघूया आपण। इथं लिहिलंय कोप्लेनर लाईन्स। ओके, म्हणजे तुम्हाला ना समजून घ्या की 2 लाईन आहेत ना, ह्या हे कोप्लेनर आहेत का नाहीत असं विचारतील। कोप्लेनर जर असतील तर त्यांच्यातून पास होणाऱ्या प्लेनचं इक्वेशन तुम्हाला ते विचारतील। अरे पण तुम्हाला कंडिशन खरं सांगू का की जेव्हा 2 लाईन एकमेकाला इंटरसेक्ट करतात तेव्हाच त्या कोप्लेनर असतात। मग मी इकडे बघण्यापेक्षा अगोदर इथं तुम्हाला दाखवतोय, कारण हे लाईन या टॉपिकमध्ये आपण घेतलंय। डिस्टन्स क्यू लाईन्स तुम्हाला आठवतं का बघा, डिस्टन्स बिटवीन लाईनचा एक फॉर्म्युला होता। आता जर कोप्लेनर असतील तर लाईन्स इंटरसेक्टिंग असणार, त्यामुळे डिस्टन्स बिटवीन लाईन दॅट इक्वल्स टू 0 येणार, लक्षात घ्या। आणि डिस्टन्सच्या फॉर्म्युलामध्ये ह्याच्या खाली अंडर रूट b1c2 मायनस b2c1 ब्रॅकेट स्क्वेअर, पण ती इथं गरज नाही आहे कारण इक्वल टू 0 असल्यामुळे फक्त एवढाच पार्ट घ्यायचा आहे। म्हणजे जर तुम्हाला कार्टेशियन फॉर्ममध्ये लाईनचं इक्वेशन दिलं असेल तर तुम्ही त्या 2 इक्वेशनला याच्याशी कंपेअर करून x1 y1 z1 x2 y2 z2 च्या व्हॅल्यू काढा। a1 b1 c1 आणि a2 b2 c2 च्या व्हॅल्यू लगेच मिळतील, पण व्हॅल्यू काढत असताना x चा कोएफिशियंट y आणि z कोएफिशियंट 1 पाहिजे। नसेल तर त्याला आपण समजा इथं 2x असेल तर प्रत्येकाला 2 ने काय करावं लागेल, डिवाइड करावं लागेल। आणि त्या व्हॅल्यू तुम्ही इथं घ्या, इक्वल टू 0 कसं देतील माहिती आहे का तुम्हाला, इथे एखादा अननोन देतील लॅम्बडा, फाइंड लॅम्बडा इफ लाईन्स आर कोप्लेनर म्हणतील। मग ती लॅम्बडाची व्हॅल्यू इथं कुठं तरी येईल, मग डिटरमिनंट घेऊन ते सॉल्व्ह केलं पाहिजे। मग कार्टेशियन इझी आहे, आता वेक्टर पण इझीच आहे, लक्षात घ्या। a बार प्लस लॅम्बडा b बार a2 प्लस लॅम्बडा b2 बार। आता या लाईन्स कोप्लेनर केव्हा असतात, जेव्हा ही कंडिशन सॅटिस्फाय होते तेव्हा। म्हणजे काय बघा, a1 बार डॉट a b1 बार क्रॉस b2 बार, हे b1 आणि b2 चा जर क्रॉस प्रोडक्ट घेतला ना त्या दोघा लाईनला परपेंडिक्युलर असलेला वेक्टर मिळतो, म्हणजे ऑलमोस्ट तो नॉर्मल सारखंच आहे। पण दॅट इक्वल्स टू a2, म्हणजे एकदा a1 घ्या डॉट या दोघांचा क्रॉस प्रोडक्ट, एकदा a2 घ्या या दोघांचा क्रॉस प्रोडक्ट, दोघेही इक्वल असतील तर ते कोप्लेनर असणार आहे। आणि आता प्लेनचं इक्वेशन पाहिजे ना, मग ते वेक्टर इक्वेशन r बार डॉट नॉर्मल, पण मी आत्ताच बोललो ना दोघांचा क्रॉस प्रोडक्ट घेतला की नॉर्मल आपल्याला मिळतोच, लक्षात घ्या। इक्वल टू एखादा पॉईंट a1 बार आणि क्रॉस b1 बार क्रॉस b2 बार। मग आलं का लक्षात पहिला टाईप। चला आपण ह्याच्यावरचे आता न्यूमेरिकल घेऊया। आता पहिल्या टाईपचे 2 प्रॉब्लेम आपण बघूया। इथं वेक्टर इक्वेशन दिलंय आणि इथं मी कार्टेशियन इक्वेशन घेतले। आपल्याला काय करायचं आहे की या लाईन्स कोप्लेनर आहेत का अगोदर प्रूव्ह करायचं आहे, बघायचं आहे, चेक करायचं, आणि कोप्लेनर जर असतील तर त्यातून पास होणाऱ्या प्लेनचं इक्वेशन काढायचं आहे। आता तुम्हाला माहिती आहे हा b1 आणि हा b2, मग अगोदर आपण काय करूया की b1 बार क्रॉस b2 बारची व्हॅल्यू काढूया, b2 बार। आता क्रॉस प्रोडक्टमध्ये तुम्हाला माहिती आहे i j आणि k। b1 मध्ये व्हॅल्यू काय बघा, 3 - 1 k नाहीच आहे म्हणजे 0। b2 हे 2 0 आणि +3, लक्षात घ्या। आता समजून घ्या, आपण आता डिटरमिनंट फाइंड आउट करूया। याला मल्टिप्लाय केलं हे तर 0च आहे, म्हणजे मला मिळणार आहे -3i कॅप। ओके, समजून घ्या यानं याला मल्टिप्लाय केलं की 9 हे 0 आहे त्यामुळे काही इश्यू नाही आहे, त्यामुळे -9 आणि j कॅप, कारण इथं -n घेतो आपण। केला हे ना मल्टिप्लाय करायची गरज नाही आहे, 0 पण +2 होतील म्हणजे +2k कॅप। ओके, आता क्रॉस प्रोडक्ट तर घेतला आपण। आता आपण काय करूया की आपण a1 बार डॉट b1 बार क्रॉस b2 बारची व्हॅल्यू काढूया आपण, ठीक आहे। हा बघा हा स्केलर ट्रिपल प्रोडक्ट आहे, आपल्याला माहिती आहे व्हॉल्यूम ऑफ द पॅरलोपाइपेटमध्ये आपण असं केलेलं, लक्षात घ्या। म्हणजे इथे मात्र a1 हा तुमचा a1 आहे, त्याची व्हॅल्यू आहे 1
1 आणि -1. क्रॉस प्रोडक्टची व्हॅल्यू इथं आहे, लक्षात घ्या. समजून घेण्याचा प्रयत्न करा. पण ॲक्च्युली ना मी काय म्हणतोय का, हे परत करण्यापेक्षा ना बेस्ट वे काय माहिती आहे का, A1 बार आणि ह्याचा दोघांचा डॉट प्रोडक्ट घ्या ना. हे 1 इंटू -3 -3, 1 इंटू -9 -9, -1 इंटू +2 -2, मग झालं का -14. ओके, हे उलट सोपं झालं. मी उलट किचकट करतो, लक्षात घ्या. आता A2 बार डॉट B1 बार क्रॉस B2 बार. आता A2 कोण आहे, हा A2. मग 4 इंटू -3 -12. ओके, इथं आयचं कोएफिशियंट. -1 इंटू -9 +9. के इथं 2 आहे पण इथं के नाहीच आहे, म्हणजे ते 0, म्हणजे इथं किती आलं, -3. मग याचा अर्थ A1 बार डॉट B1 बार क्रॉस B2 बार नॉट इक्वल्स टू A2 बार डॉट B1 बार क्रॉस B2 बार. आता हे इक्वलच नाही आहे, याचा अर्थ हे कोप्लेनर नाही आहेत. मग आपल्याला प्लेनचं इक्वेशन सॉल्व्ह करण्याची काही गरजच नाही आहे. आता कार्टेशियनकडे बघूया आपण. बघा, याच्यावरून मला x1 ची व्हॅल्यू 2 मिळाली, कारण x -x1 शी कम्पेअर करतोय, त्यामुळे मायनसचं प्लस होणार. y1 ची व्हॅल्यू 4 आणि z1 ची व्हॅल्यू 6. ओके, x2 ची व्हॅल्यू -1, y2 ची व्हॅल्यू -5 आणि z2 ची व्हॅल्यू -5. मी चुकून खालची व्हॅल्यू घेतली, -3 आणि इथं काय होणार आहे, -5. म्हणजे चला मला x1 y1 z1 x2 y2 z2 च्या व्हॅल्यू मिळाल्या. ओके, आता तुम्हाला माहिती आहे A1 ची व्हॅल्यू 1, B1 ची व्हॅल्यू 4 आणि C1 ची व्हॅल्यू 7. आता A2 ची व्हॅल्यू आहे 3 आणि B2 ची व्हॅल्यू 5 आणि C2 ची व्हॅल्यू आहे 7. C1 7 C2 7. आता मी काय सांगतो ते लक्षात घ्या. आता करायचं आहे तुम्ही, मी नाही करून देणार. तुम्हाला काय करायचं आहे की हा डिटर्मिनंट फाइंड आउट करायचा आहे. कुठला सांगा बघू, x2 - x1, y2 - y1 आणि z2 - z1. इथं काय येणार, A1 B1 C1 A2 B2 C2. लगेच इक्वल टू 0 लिहू नका, सॉल्व करा, व्हॅल्यू पुट करा. जर 0 येत असेल तर ते कोप्लेनर आहेत, लक्षात घ्या, नाहीतर कोप्लेनर नाही आहेत. आणि जर 0 आलं तर नेक्स्ट क्वेश्चन काय की प्लेनचं इक्वेशन. तर प्लेनचं इक्वेशन मी इथं लिहितोय. प्लेनच्या इक्वेशन मध्ये तुम्हाला फक्त असं करायचं आहे, डिटर्मिनंट x - x1 y - y1 आणि z - z1. म्हणजे तुम्ही फक्त x1 y1 z1 ची व्हॅल्यू पुट करणार आहे. इथं A1 B1 C1 हे आहे तसं A2 B2 आणि दॅट इक्वल्स टू 0. हे झालं प्लेनचं इक्वेशन. मग आजचा पहिला टाईप कव्हर झालाय. मी पहिला प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिलाय, दुसरा तुम्हाला सगळ्या व्हॅल्यू काढून दाखवल्यात, फक्त सॉल्व्ह करायचं आहे. इथं बिलकुल चुकू नका. हे झालं. चला मग आजचा नेक्स्ट टाईप घेऊया आपण. आता नेक्स्ट जो टाईप आहे ना तो इम्पॉर्टंट आहे. त्याच्यातले 2 क्वेश्चन सुरुवातीला मी घेईन सॉल्व्ह करून, पण अजून बरेचसे क्वेश्चन्स आहेत की जे मला एक्सप्लेन करावं लागणार आहेत, कारण कन्सेप्ट थोडीशी वास्ट आहे. म्हणजे कसं आहे, परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे ना, पण त्याच्याशी रिलेटेड वेगवेगळ्या प्रकारे तरी प्रॉब्लेम विचारलेत. मग पहिला आपण बेसिक फॉर्म्युले तर बघूया आपण. हा पॉईंट आहे, त्याला आपण ए बार म्हणूया, जिथून हे परपेंडिक्युलर डिस्टन्स मला काढायचं आहे आणि प्लेनचं वेक्टर इक्वेशन दिलंय. फॉर्म्युला अतिशय इझी आहे. हा ए बार आहे आणि हा एन बार नॉर्मल. मग ए बार आणि एन बारचा डॉट प्रोडक्ट घ्या, -p म्हणजे इथली व्हॅल्यू जी काय असेल तर डिवायडेड बाय तो जो नॉर्मल आहे त्याची मॅग्निट्यूड रूटमध्ये. मग डिस्टन्स खूप सोपं, फॉर्म्युला खूप सोपा आहे. आता हा जो फॉर्म्युला आहे ना हा स्ट्रेट लाईन मधला आहे, लक्षात घ्या. तुम्ही गेल्या वर्षी आठवा. मी काय करणार आहे माहिती आहे का, 1-2 दिवसात ना स्ट्रेट लाईन हा पण टॉपिक घेऊन टाकतो, म्हणजे 11 स्टँडर्डचा. कारण बऱ्यापैकी स्लोप पॉईंट फॉर्म, नॉर्मल फॉर्म, त्यातले बरेचसे फॉर्म आहेत ते कुठं ना कुठेतरी उपयोगी पडत आहेत आपल्याला. आता इथं बघा, हे प्लेनचं इक्वेशन आहे ax + by + cz + d = 0. मग तुम्हाला या पॉईंट पासून परपेंडिक्युलर डिस्टन्स काढायचा आहे, x1 y1 z1. मग काय करायचं, याचा x चा कोएफिशियंट ax1 + by1 + cz1 + d आहे ते. मग d पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह असेल आणि अपॉन √a² + b² + c². मग एकदम इझी स्ट्रेट फॉरवर्ड हे न्यूमरिकल्स आहेत, लक्ष द्या. पॉइंट जो आहे ना तो आपला आहे ए बार. मग ए बारची व्हॅल्यू काय बघा, i + 2j - k. ओके, एन बार म्हणजे नॉर्मल वेक्टर. हा ठीक आहे. आता समजून घेण्याचा प्रयत्न करा की नॉर्मल फ्रॉम द प्लेन r बार डॉट i बार - 2j बार. ओके, r बार डॉट + 2j बार - k बार इक्वल्स टू 10. मी पुस्तकात काय चेक केलं, माझ्याकडून हे राहिलं होतं, इक्वल्स टू 10, कारण 10 ही व्हॅल्यू पी ची आहे. ओके, पी ची व्हॅल्यू 10 आहे, लक्षात घ्या. हा तुमचा नॉर्मल.
आय कॅप मायनस 2j कॅप प्लस 4k कॅप. ओके, आता समजून घ्या आपल्याला फॉर्म्युल्यामध्ये या दोघांचा डॉट प्रॉडक्ट घ्यायचा आहे. आपण काय करूया, डायरेक्टली परपेंडिक्युलर डिस्टन्स इक्वल्स टू लिहूया बरं का, की या दोघांचा डॉट प्रॉडक्ट आपण डायरेक्टली लिहूया. 1 × 1 1, 2 × 2 -2 -4, 1 × -4 पुन्हा -4, म्हणजे हे झाले किती बघा -7. पण -7 याची व्हॅल्यू आहे, पुन्हा हे पुढे -10 आहे. ओके, पण समजून घ्या आपण कसं करायचं लक्षात घ्या की मॉड घेतल्यामुळे डिस्टन्स पॉझिटिव्ह घेणार आहे. मग -7 इथली व्हॅल्यू. ओके, आणि त्याच्या पुढे पुन्हा -10 याचा अर्थ -17 आणि अपॉन रूट. आता रूटमध्ये ना आपल्याला नॉर्मल जो आहे त्याची मॅग्निट्यूड घ्यायची. आता नॉर्मल कोण आहे, हा, मग याची मॅग्निट्यूड 1चा स्क्वेअर 1, 2चा स्क्वेअर 4, 4चा स्क्वेअर 16, मग 21. मग तुमचा आन्सर येणार आहे 17/21. मग पहिला प्रॉब्लेम तुमच्या लक्षात आला का, की आपण परपेंडिक्युलर डिस्टन्ससाठी कम्पेअर करून व्हॅल्यू काढायच्यात. लक्षात घ्या आता हे खूप सोपं आहे. इथं परपेंडिक्युलर डिस्टन्स मी डायरेक्ट आता फॉर्म्युला पण लिहिणार नाही. बघा, a × x1 14 प्लस b × y1 14 4 56, त्यानंतर -1 × 5 -5, d ची व्हॅल्यू -2 अपॉन रूट 2चा स्क्वेअर 4, या 4चा स्क्वेअर 16 आणि 1चा स्क्वेअर 1, पण इथं पण रूट 21 येत आहे. म्हणजे तुम्हाला तुमचा आन्सर काय मिळणार बघा. आता लक्ष द्या, हे 14 आणि हे 56 जे ॲडिशन केलं ते 70 येते. त्यातनं हे 7 मायनस केलं की 63/√21. पण हे झाले नुसते स्ट्रेट प्रॉब्लेम की जिथे तुम्हाला व्हॅल्यूज काढायच्या होत्या. आपण काय करूया आता, याच कन्सेप्टवर बेस थोडेसे प्रॉब्लेम जे ट्विस्ट करून दिलेत ते आता डिस्कस करूया. आता व्हिडिओच्या शेवटी मी 2 प्रॉब्लेम घेतोय, लक्ष द्या. बघा, 2 पॉईंट आहेत आणि ते या प्लेनपासून इक्वी डिस्टन्स आहेत. मला तुम्हाला तेच सांगायचं आहे, इक्वी डिस्टन्स दिलं आहे याचा अर्थ डिस्टन्स इक्वल आहे आणि लॅम्बडाची व्हॅल्यू फाइंड आउट करा. मी तुम्हाला सांगू का, हा पण प्रॉब्लेम सीईटीत येऊ शकतो जसंच्या तसं. उत्तर नाही पाठ करायचं, आपल्याला करायचं आहे काय बघा. आता आर बार म्हणजे तुम्हाला माहिती आहे की XI कॅप, YJ कॅप आणि ZK कॅप असतो. डॉट हे 3I कॅप प्लस 4J कॅप -12K कॅप प्लस 13 = 0. म्हणजे मी त्याला कार्टेशियन फॉर्ममध्ये कन्वर्ट करतोय, मला कार्टेशियन फॉर्म इझी वाटतो. आता सीईटीचा विचार केला तर डायरेक्टली आपण केलं असतं, कन्वर्ट न करता. लक्षात घ्या डायरेक्टली हे एक ABCच्याच व्हॅल्यू आहेत. बघा ना, 3 × x काय येणार आहे सांगा, 3x प्लस 4 × y 4y -12z प्लस 13 = 0. हे झालं कार्टेशियन. आता लक्ष द्या आपल्याला फॉर्म्युला कुठला वापरायचा आहे, ax1 प्लस by1 प्लस cz1 प्लस d अपॉन √a² प्लस b² प्लस c². आता बघा हा पॉईंट पहिला घेऊया, हा x1 y1 z1 आहे. म्हणजे 3 × 1 3 प्लस 4 × 1 4 -12 × लॅम्बडा 12 लॅम्बडा प्लस d म्हणजे तो आहे 13 आणि अपॉन √3चा स्क्वेअर 9 प्लस 4चा स्क्वेअर 16 प्लस 12चा स्क्वेअर मायनसचा स्क्वेअर पॉझिटिव्ह येणार आहे 144. इक्वी डिस्टन्स आहे त्याच्यामुळे आता परत मी डिस्टन्सचा फॉर्म्युला वापरणार आहे, पण पॉईंट आता मी हा घेणार आहे. मग 3 × -3 -9, 4 × 0 0, -12 × 1 -12 प्लस 13 आणि रूट परत ह्याच व्हॅल्यू ना, आणि परत ABC तेच आहे. मग 3चा स्क्वेअर 9, 4चा स्क्वेअर 16, 144. आता शांतपणे लक्षात घ्या, रूटला रूट काय होणार आहेत, कॅन्सल. तुम्हाला बघा 3 + 4 7, 7 + 13 20. मग तुम्हाला इकडं पण तशा व्हॅल्यूज येतील, पण लक्षात घ्या की मॉड आहे, लक्षात घ्या. मग बरोबर आन्सर सॉल्व करा. मग तुमच्या लक्षात आलं का बघा की इक्वी डिस्टन्स असेल ना तर दोन्ही डिस्टन्स इक्वल घ्या, आणि शक्य तुम्ही हा फॉर्म्युला वापरतोय, मला तो इझी वाटतोय. आता इथं बघा समजून घ्या, जर 2 प्लेन एकमेकाला पॅरलल असतील ना तर त्यांचे नॉर्मल जे वेक्टर आहेत ना त्यांच्या व्हॅल्यू सेम असतात. आता जे प्लेन पॅरलल आहे ना त्याच्यात सुद्धा ABC ची व्हॅल्यू हीच येणार आहे, फक्त इथला पॉईंट चेंज होणार आहे, हे लक्षात घ्या. आता त्यांनी विचारलंय काय बघा, इक्वेशन ऑफ द प्लेन म्हणजे प्लेनचं इक्वेशन तयार करायचं आहे की जे या प्लेनला कसं आहे पॅरलल. मग तुम्ही पहिल्यांदा काय करायचं लक्षात घ्या की ऑप्शन्स. ओके, तुम्ही ऑप्शनमध्ये जायचं आणि x -2y प्लस 2z कुठं आहे का बघा. जर एकाच ठिकाणी असेल तर तेच तुमचं आन्सर बरोबर असण्याची शक्यता आहे. आता हा शेवटचा प्रॉब्लेम ॲज अ होमवर्क तुम्हीच करायचा आहे. तुम्ही जिथं डिस्टन्स असेल युनिट म्हणजे त्याची व्हॅल्यू 1 घ्यायची आहे. पॉइंट दिलाय म्हणजे तुम्हाला x y आणि z दिलंय, लक्षात घ्या. म्हणजे दिलंय काय बघा, आता मी फॉर्म्युला लिहितो बरं का.
परपेंडिक्युलर डिस्टन्स फॉर्म्युला काय ax1 प्लस by1 प्लस cz1 प्लस d अपॉन अंडर रूट a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर प्लस c स्क्वेअर. आता लक्ष द्या, तुम्हाला a b c माहित आहे, x1 y1 z1 पण माहिती आहे, परपेंडिक्युलर डिस्टन्स पण माहिती आहे, मग उरलं कोण d. तिथं पण मॉड आहे, व्यवस्थित सॉल्व करा. आणि d एकदा फाइंड आउट केला की प्लेनचं इक्वेशन मध्ये इथं -4च्या ठिकाणी d ची व्हॅल्यू जे येईल ते पुट करा, तेच तुमचं प्लेनचं इक्वेशन. विद्यार्थी मित्रांनो, आता 3D लाईन प्लेन टॉपिक फिनिश झालेत आपल्या लक्षात घ्या. याची रिव्हिजन करा मगाशी बोलल्याप्रमाणे मी, आणि नंतर एक 8-10 दिवसांनी आपण ना तिघांचे कंबाईन जे CET आले ते क्वेश्चन घेऊया. ठीक आहे मित्रांनो, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.